नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे। आज आपण पालक पनीर ही रेसिपी पाहणार आहोत। त्यासाठी पालकाची ताजी जुडी घेतलेली आहे। पालकाची निरोगी पाने निवडून स्वच्छ पाण्याने धुवून पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहे। पालकाची पाने 2 ते 3 मिनिटांसाठी पाण्यामध्ये उकळत ठेवायचे आहेत। चिमट्याच्या साहाय्याने पानं खालीवर करून घ्यायची। 2 ते 3 मिनिटे पाने उकळून झालेले आहेत। आता ही पाने काढून बर्फाच्या थंडगार पाण्यामध्ये टाकायची आहेत। या प्रक्रियेला ब्लांचिंग असे म्हणतात। ब्लांचिंगमुळे पाने शिजण्याची प्रक्रिया थांबते आणि पालकाच्या वाटणाचा रंग हिरवागार छान येतो। मिक्सरच्या भांड्यामध्ये पालकाची पाने, 1 ते 1.5 इंच आल्याचे काप, 5 ते 6 लसूण पाकळ्या, 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे। या सर्व साहित्यांचे छान बारीक वाटण करून घ्यायचे आहे। वाटणाला छान हिरवागार रंग आलेला आहे। पालक पनीर बनवण्यासाठी पॅनमध्ये 2 पळ्या तेल घ्यायचे आहे। तेल तापल्यानंतर त्यामध्ये जिरे, तेजपान, 1 इंच दालचिनीचा तुकडा आणि 2 विलायच्या हे खडे मसाले टाकून छान सुगंध येईपर्यंत मंद आचेवर परतून घ्यायचे आहे। त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे आणि कांद्याला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे। आता यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद टाकायचे आहे आणि हे सुके मसाले छान परतून घ्यायचे आहे। सुके मसाले परतल्यानंतर बारीक चिरून घेतलेला 1 टोमॅटो टाकायचा आहे आणि टोमॅटो ही छान परतून घ्यायचा आहे। टोमॅटो शिजून मऊ होण्यासाठी झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटे मंद आचेवर होऊ द्यायचा। आता यामध्ये तयार केलेले पालकाचे वाटण टाकायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। चवीपुरते मीठ टाकायचे आहे। आता यामध्ये 1 कप ताजी मलाई टाकायची। मलाई नसेल तर 1 कप दूध टाकायचे आणि व्यवस्थित मिक्स करून 1 ते 2 मिनिटांसाठी शिजू द्यायचे। आता यामध्ये पनीरचे क्यूब्स टाकून पनीर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। यामध्ये पनीर 2 ते 3 मिनिटे होऊ द्यायचे। 2 मिनिटांनंतर पालक पनीर सर्व्ह करण्यासाठी तयार आहे। सर्व्ह केलेल्या पालक पनीरला ताज्या क्रीमने गार्निश करूया। माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा।